नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आयचे खबरो. कारवारच्या पत्रिका भवनात आज पत्रकार दिस कार्यक्रम. कारवारच्या जिल्हा पत्रिका भवनात आज आयतवार 29 सप्टेंबराक पत्रिका दिस मनयलो. जिल्हा पत्रकार संघावतीन मनयिल्ल्या या पत्रिका दिस कार्यक्रमाचे उद्घाटन कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल, ML श्री सी गणपती उळवेकर आणि जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमी दिवली पेटोवन उद्घाटन केले. या वेळार विस्तार न्यूजाचे कॅमेरामन साई किरण बाबरेकर, विजय कर्नाटक दिसाळ्याचे जिल्हा बातमीदार श्री प्रमोद हरिकंत्र, पब्लिक टीव्हीचे बातमीदार श्री नवीन सागर तसेच संयुक्त कर्नाटक दिसाळ्याचे बातमीदार श्री वासुदेव गौडा हेमका पत्रकार संघावतीन दिवची टागोर प्रशस्ती प्रदान केली. या वेळार जिल्हाधिकाऱ्यांनी सांगले की पत्रकर्ता हो जनसामान्यालो आवाज असून सार्वजनिकाल्या समस्येक वाचा फोडून लोकांपर्यंत पावयता असल्याक आमगेलो सदांच सहकार मेळटलो अशें तेमी सांगले. आमदार सैल हेमी सांगले की सरकारी पैसो गोलमाल जावचे हे पत्रकार CID प्रमाणे खबर काढून समाजाक पावयता. उदाहरण म्हण शिरूर दुर्घटनेची वस्तुनिष्ठ खबरो योग्य रितीन लोकांपर्यंत पावयची व्यवस्था अगदी पूर्णपणान यशस्वी जाला अशें तेमी पत्रकाराले कौतुक केले. ವಿವಿಧ ಮಾಧ್ಯಮಗಳಲ್ಲಿ ಸಂಕಷ್ಟ ಸಮರ್ಥವಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಿಸಿ ಸರಿ ಎನಿಸಿಕೊಂಡಿದೆ. ನೂತನ ಟಿವಿ ರಾಜ್ ನ್ಯೂಸ್ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ವಿಡಿಯೋ ಜರ್ನಲಿಸ್ಟ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ವಿ. ಪ್ರಸ್ತುತ 2 ವರ್ಷಗಳಿಂದ ವಿಸ್ತಾರ ಟಿವಿ ವಿಡಿಯೋ ಜರ್ನಲಿಸ್ಟ್ ಆಗಿ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಜನರ ಕಲ್ಪನೆಗಳನ್ನು ತಮ್ಮ ಕ್ಯಾಮೆರಾ ಸರಿ ಅವುಗಳ ಬಗೆಹರಿಸಲು ಕಾರಣವಾಗಿದ್ದಾರೆ. ಮಾಧ್ಯಮ ಮಾತ್ರವಲ್ಲದೆ ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ತೊಡಗಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಆರವಾಡ ಭಂಡಾರಿ कारवारच्या कैगा प्रकल्पा वतीन देऊळ मक्केत नवीन शाळा खोली आणि सभाभवन उद्घाटन कार्यक्रम. कारवारच्या कैगा प्रकल्प CSR फंडा वतीन देऊळ मक्केत नवीन शाळा खोली आणि सभाभवनाचे उद्घाटन कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमी केले. हेजे खातीर कैगा प्रकल्पाच्या CSR फंडांतल्यान सुमार 75 लाख रुपये किमतीचे हायटेक पद्धतीची नवीन शाळा खोली आणि सुसज्जित सभाभवनाचे उद्घाटन झाले. कार्यक्रमा उद्देशून आमदार सैल हेमी सांगले की कैगा प्रकल्पाच्या CSR योजनेअंतर्गत ग्रामीण भागाच्या विविध अभिवृद्धीचे काम तसेच स्थानिकांक जास्त संख्येन उद्योग अवकाशाची व्यवस्था करतात असे तेमी सांगले. मुखेल सोयरे म्हण कैगा प्रकल्पाचे अधिकारी प्रमोद रायचूर हेमी या अभिवृद्धीच्या कार्यात भर घालून ग्रामीण भागात सुधारणा करतात. तेमी येवच्या सप्टेंबर 30 तारखेक निवृत्त जावचे असून देऊळमक्की शाळा SDMC तसेच देऊळमक्की ग्रामपंचायत वतीन रायचूर हेमगेलो सन्मान केलो. या वेळार कैगा प्रकल्पाचे अधिकारी B विनोद कुमार, GR सिंग, इतर अधिकारी, देऊळमक्की ग्रामपंचायत अध्यक्ष संतोष गौडा, ग्रामपंचायत सर्व सदस्य, PDO रघुनंदन, कैगा युनियन अध्यक्ष जगदीश गुंगा, SDMC सदस्य, पालक, शिक्षक, विद्यार्थी आणि स्थानिक हजर आशिल्ले असे समाजसेवक प्रज्वल शेट हेमी प्रसार माध्यमाक माहिती दिला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावयची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार.